आणि मी 12वी झाल्यानंतर नगरला MPSCचा अभ्यास करण्यासाठी निघालो होतो. त्यावेळी माझ्या आईच्या चेहऱ्यावरचे भाव मला 3-4 वर्ष अभ्यास केल्यानंतर परत आठवलं आणि मी तिथून पुढे कविता लिहायला लागलो. तर मी एक कविता लिहिली होती, ती पेपरलाही आली होती आणि भरपूर मला तिचा प्रतिसाद भेटला. भरपूर जणांनी मला कॉल मेसेज केले, ती मी तुमच्या समोर सादर करतोय. पोर शिकाय जायचं म्हणून माईनं पहाटेचा स्वयंपाक केला. पोर शिकाय जायचं म्हणून माईनं पहाटेचा स्वयंपाक केला. 2 वेळेचा डबा माईनं सोबत बांधून दिला. 2 वेळेचा डबा माईनं सोबत बांधून दिला. लांब जायचं पोरग म्हणून माय रस्त्यापर्यंत आली. लांब जायचं पोरग म्हणून माय रस्त्यापर्यंत आली. गळ्यात पडून ती माय माझी ढसा ढसा रडली. गळ्यात पडून ती माय माझी ढसा ढसा रडली. अभ्यास कर बाळा, अभ्यास कर बाळा, कुणाच्या नादी नको लागू. कुणाच्या बहिणी बाळीकडे वाईट नजरेनं नको बघू. असं म्हणत मायनं पदरानं ओलं डोळं पुसलं. असं म्हणत मायनं पदरानं ओलं डोळं पुसलं. कनवटीचं 100 रुपये तिनं माझ्या खिशात घातलं. कनवटीचं 100 रुपये तिनं माझ्या खिशात घातलं. गावापस्तोर जाईपर्यंत माय रस्त्याकडेच बघत होती. गावापस्तोर जाईपर्यंत माय रस्त्याकडेच बघत होती. मागं वळून पुन्हा ती हमसून हमसून रडत होती. मागं वळून पुन्हा ती हमसून हमसून रडत होती. एक एक दिवस करता वर्षामागून वर्ष सरली. एक एक दिवस करता वर्षामागून वर्ष सरली. तिने मात्र मला शिकवायची जिद्द अजूनही नाही सोडली. अजूनही नाही सोडली. तिला वाटतं एक दिवस मी तिचं सगळं पान फेडणार. तिला वाटतं एक दिवस मी तिचं सगळं पान फेडणार. एक दिवस तिच्या समोर अधिकारी होऊनच जाणार. अधिकारी होऊनच जाणार. बापाच्या कष्टाकडे बघून तिचा जीव तीळ तीळ तुटतो. बापाच्या कष्टाकडे बघून तिचा जीव तीळ तीळ तुटतो. मला बघून मात्र जीवाला तिच्या थोडासा आधार वाटतो. थोडासा आधार वाटतो. माईने सांगितलं होतं मला, माईने सांगितलं होतं मला, कुणाकडे बघू नको आणि कुणाच्या नादी पण लागू नको. पट्ट्याने ठरवलं होतं कुणाकडे पाहायचं नाही आणि कुणाच्या नादी पण लागायचं नाही. पण त्याच्याकडे कुणीतरी पाहिलं होतं आणि त्याचा पाय घसरला. आणि काही दिवसानंतर बराच अनुभव आल्यानंतर मग मला एक कविता आठवली. प्रेम नावाच्या समुद्रामध्ये, प्रेम नावाच्या समुद्रामध्ये असा कसा घसरलो मी. भावनेच्या चिखलात ऋतून स्वतःलाच विसरलो मी. भावनेच्या चिखलात ऋतून स्वतःलाच विसरलो मी. क्षणभंगूर त्या क्षणासाठी, क्षणभंगूर त्या क्षणासाठी स्वप्न माझी विसरलो मी. जीवनाच्या त्या हिरवळीचे वाळवंट करून घेतले मी. जीवनाच्या त्या हिरवळीचे वाळवंट करून घेतले मी. आठवणीत त्या प्रेमाच्या, आठवणीत त्या प्रेमाच्या कधी उपाशी पोटी निजलो मी. स्वप्नाच्या धगीने पेटलेला मी फुलण्याआधीच विझलो मी. स्वप्नाच्या धगीने पेटलेला फुलण्याआधीच विझलो मी. प्रेम नावाच्या समुद्रामध्ये असा कसा घसरलो मी. प्रेम नावाच्या समुद्रामध्ये असा कसा घसरलो मी. दुःख नावाच्या गर्त्यामध्ये कायमचाच बुडालो मी. कायमचाच बुडालो मी. धन्यवाद.